सर्वप्रथम कोणतेही शुभ कार्य करायचे म्हटले तर सर्वप्रथम गणरायाची आराधना केली जाते आणि त्याच प्रकारे इथे सर्व देवांना आळवून त्यांना नमन सादर करण्यात येणार आहे आणि त्यानंतर गण सादर करण्यात येणार आहे। गण असा आहे की ज्या भगवान परशुरामांनी समुद्र तीरावर बाण छेदून ही स्वर्गाहून सुंदर कोकण भूमी निर्माण केली असे भगवान परशुराम आपले आद्य आराध्य दैवत श्री शंभू महादेवांची भेट घेण्यासाठी जात असतात आणि भेट घेण्यासाठी जात असताना पार्वती पुत्र गणेश हा त्यांचा मार्ग रोखतो, त्यांना प्रवेश नाकारतो आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये घनघोर युद्ध होऊन त्या युद्धाचे परिणाम काय होतात आणि आपल्या लाडक्या गणरायाला कोणत्या नवीन वराची प्राप्ती होते हे आम्ही गणाच्या माध्यमातून दृश्य रूपाने आपल्या समोर सादर करत आहोत। लक्ष असू द्या। बोल श्री गणपती गजानन महाराज की जय, भावदेवी माते की जय, वाघसाई माते की जय।
गणपतीचा